जी आता केंद्रामार्फत संपूर्ण देशभर चालू आहे, त्या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच लोकांना पैसे बऱ्याच लोकांनी घेतले, पण त्यातल्या काही अंशी लोकांनी IFSC कोड आणि माहिती बरोबर न भरल्यामुळे त्याचा थेट फायदा त्यांना त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांना दोन्ही हप्ते मिळालेले नाहीत, म्हणजे 2 इन्स्टॉलमेंट झाले 2-2 हजाराचे, त्या सर्व शेतकऱ्यांनी जर तशा प्रकारची माहिती तहसीलदार ऑफिसमध्ये दिली आणि चेक करून घेतलं आपलं नाव, तर त्यांना ती चूक दुरुस्त करून ते पैसे जमा होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांचा समज असा झालेला आहे काही ठिकाणी की आम्ही माहिती यापूर्वी दिलेली आहे आणि ती माहिती दिल्यामुळे आमचेच पैसे जमा झाले नाहीत, अशा प्रकारच्या काही लोकांच्या भावना आहेत. परंतु ज्यावेळी प्रत्यक्षात चौकशी केल्यानंतर ही गोष्ट समजलेली आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की नजीकच्या तहसीलदार ऑफिसमध्ये किंवा नजीकच्या भाजपाच्या कार्यालयात जरी समजा माहिती दिली तरी एकत्रित करून त्याचा पाठपुरावा स्वतः आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी करू आणि त्यांना पैसे मिळून देऊ. दुसरी जी योजना दुसरी योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे, 18 ते 40 वयोगटातल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी याच पैशातले जे आता त्यांना 6,000 रुपये दरवर्षाला मिळणार, त्याच पैशातले जर इन्शुरन्सचा इन्स्टॉलमेंट भरलं 18 वर्षाच्या शेतकऱ्यांना सरासरी 55 रुपये दर मासिक आणि 40 वर्षापर्यंत 210च्या जवळपास इन्स्टॉलमेंट त्याचं होईल. 200च्या जवळपास 210. ही ऐच्छिक योजना आहे, कंपल्सरी नाही. जर त्या शेतकऱ्यांनी त्याच पैसे ते भरून घेतल्यानंतर वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला 3,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार पेन्शन. तर त्या लोकांनी आपले पेपर त्वरित पूर्ण करून देणं गरजेचं आहे. काही मंडळींची नावं आहेत परंतु ते मुंबईला आहेत. आता गणेश चतुर्थीच्या निमित्ताने त्या ठिकाणी येतील, तर त्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपली नावं आणि आपली कागदपत्र ताबडतोब पूर्ण करून दिले तर त्याचाही फायदा त्या सगळ्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल. मानधन योजना शॉर्टकट बोला, बरोबर माहिती आहे ना. प्रधानमंत्री किसान मानधन योजना, वय वर्ष 18 ते 60, 18 ते 40, 48 पैसे होते, 60 वर्ष पेन्शन, 60 वर्षाचं पेन्शन आणि बँकेचे पासबुक, 8चा खाते उतारा. प्रश्न उपस्थित केलेला